Hi everyone and I'm Pallavi. Welcome to my channel. आजचा EFT टॉपिक आहे टू रिलीज ऑल द स्ट्रेस आफ्टर अ लॉंग डे ऑफ वर्क. जर तुम्ही EFT पर्यंत करत असाल तर फॉलो अलॉंग विथ मी. मी जे जे काही वाक्य म्हणेन ते तुम्ही मोठ्यांनी म्हणा आणि टॅपिंग तसं तसं करा, ज्या ज्या पॉईंट्सवरती मी दाखवते त्याप्रमाणे. आणि बिफोर स्टार्टिंग ओव्हरऑल तुमची एनर्जी कशी असते दिवसभरात त्याचा थोडासा विचार करा, किंवा जर स्ट्रेसमधून तुम्ही आला असाल तर त्या गोष्टीचा थोडासा विचार करा. आणि ऑन अ स्केल ऑफ 1 to 10, व्हॉट इज द इंटेन्सिटी ऑफ युअर स्ट्रेस, 10 बिंग द हायेस्ट. तो एक नंबर तुमच्या मनात ठेवा आणि देन यू स्टार्ट टॅपिंग फॉर द रिलीज द स्ट्रेस. ठीक आहे, सुरू करूया टॅपिंग. फर्स्ट पॉइंट, कराटे चॉप पॉइंट. Even though I am stressed after a long day of work, I deeply and completely accept myself. जरी मी खूप दमलोय, खूप स्ट्रेस्ड आहे, खूप मोठा दिवस होता, तरी मी स्वतःला मनापासून एक्सेप्ट करते. Even though I had a very stressful day, I deeply and completely accept myself. On top of head, आजचा दिवस खूप स्ट्रेस होता, खूप टेन्शन्सना सामोरं जावं लागलंय. बऱ्याच गोष्टी मनाप्रमाणे नाही घडल्यात. काही गोष्टी मनासारख्या पण घडल्यात. एक्सपेक्टेशन्स कधीच संपत नाहीत. फायनान्शियल स्ट्रेस इज द बिगेस्ट थिंग. कधी संपणार आहे हा स्ट्रेस, डोंट नो. जीव थकला आता हा स्ट्रेस हँडल करून करून. आय विश आय कुड हॅव अ पीसफुल लाईफ. घरातला वेगळा स्ट्रेस असतो, ऑफिसमधला स्ट्रेस वेगळा असतो, बॉसचं प्रेशर वेगळं असतं, कलिग्सचे एक्सपेक्टेशन्स वेगळ्या असतात, ज्युनियर्सना मोटिवेट करत राहावं लागतं. बट व्हॉट अबाउट मी? माझा विचार कधीच कोणी का नाही करत? ह्या सगळ्यामध्ये आय एम फीलिंग सो स्ट्रेस्ड आउट. इट्स नॉट अट ऑल अन इझी जॉब फॉर मी. अनेकदा मन मारून जगावं लागतं. बट आय एक्नॉलेज दिस स्ट्रेस टुडे. आज मी हा स्ट्रेस एक्नॉलेज करते, एका तिसऱ्या माणसाच्या नजरेने स्वतःकडे बघते. I appreciate myself for all the things I'm doing right now. And I choose to release all the stress, all the pressure, all the pain, all the expectations,
from everyone around me. आज मी हा स्ट्रेस रिलीज करायचं ठरवलंय. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. आय रिलीज दिस स्ट्रेस टुडे. हे अनवॉन्टेड प्रेशर मी आज रिलीज करते. ह्या अपेक्षा ज्या कधीच संपणार नाही आहेत त्या मी आज रिलीज करते. मनावरचा ताण आणि ओझं मी आज रिलीज करते. मी स्वतःला परमिशन देते की स्वतःच्या मनाप्रमाणे जगलं पाहिजे. आजपासून मी स्वतःची काळजी घेणार आहे. स्वतःसाठी. मी जर चांगली असेल तर मी दुसऱ्यांचं चांगलं करू शकते. मी जर हेल्दी असेल तर मी दुसऱ्यांची काळजी घेऊ शकते. आणि मी हे फक्त तेव्हा करू शकते जेव्हा मी हा स्ट्रेस रिलीज करेन. थिंग्स विल हॅपन ॲज द टाइम कम्स. ज्या गोष्टी ज्यावेळी व्हायच्या आहेत त्यावेळी त्या होत राहतील. पण मी स्वतःकडे दुर्लक्ष करणार नाही. आणि हा सगळा स्ट्रेस मी पूर्णपणे रिलीज करते. स्वतःला शाबासकी देते की मी इतका सगळा स्ट्रेस आजवर सहन करत आले. आजवर तो सगळा स्ट्रेस मी पूर्णपणे हाताळलाय. आणि यापुढे सुद्धा मी हे सगळं काम उत्तमरित्या करणार आहे. पण विदाउट स्ट्रेस. I choose calm over stress. I choose peace over stress. मन शांत ठेवून मी हे काम करणार आहे. And I trust myself that I will handle all the things flawlessly. मला खात्री आहे, पूर्ण विश्वास आहे की मी या सगळ्या गोष्टी उत्तमरित्या हाताळू शकते. तेही स्वतःला स्ट्रेस न देता. स्ट्रेस रिलीज करून आणि फक्त रिझल्टकडे अटॅच न राहता आपलं काम करून. कारण मला विश्वास आहे माझं काम मला रिझल्ट नक्की देणार आहे. And I accept myself and I trust myself completely. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाने सोडायचा आहे. एक लास्ट राउंड करूया. I choose peace over stress. I am supported by everyone around me. I trust myself completely. I know I will get results. I am not attached to results anymore.
I'll do my work honestly, and opportunities will come to me. Results will show up. I choose peace over stress and release this unwanted burden. I just release all unwanted thoughts and accept peace. I trust myself and accept myself completely. आता तुम्ही पुन्हा एकदा तोच विचार आणा मनात जो तुम्ही EFT करताना सुरुवातीला आणला होता, आणि ती इंटेन्सिटी किती होती, त्याचा नंबर किती होता, जो एक नंबर तुम्ही ठरवला होता, आणि आता पुन्हा बघा ती इंटेन्सिटी किती आहे ऑन अ स्केल ऑफ 1 to 10, 10 being the highest, आणि आता तो नंबर काय आहे. जर तुमचा नंबर कमी झाला असेल तर कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हाला ह्याचा नक्की उपयोग होतोय आणि हे करत राहा. जरी तुमचा नंबर कमी झाला नसेल, ॲब्सोल्युटली फाईन, काळजी करायची काहीही गरज नाही आहे. हे पुन्हा रिपीट करा, तुम्हाला नक्की फरक कळेल. आपण हे नंबरिंग का करतो, तर बेसिकली सबकॉन्शियस माइंडला हा सिग्नल जायला की आपण जो स्ट्रेस रिलीज करतोय तो स्ट्रेस सबकॉन्शियस माइंडमधनं सुद्धा रिलीज होऊ दे. कारण आपल्याला नेहमी प्रूफ लागतो आपल्या सबकॉन्शियस माइंडला पटवून देण्यासाठी, आणि जर तो प्रूफ नंबर्समध्ये असेल, म्हणजे जे मेजर करता येईल, टँजिबल असेल, तर आपल्या सबकॉन्शियस माइंडला आणि आपल्याला सुद्धा तो पटतो आणि आपण ती टेक्निक कंटिन्यू करतो. पटलं? सो त्यामुळे आपण हे नंबरिंग करणार आहोत की ऑन अ स्केल ऑफ 1 to 10, 10 being the highest, इंटेन्सिटी किती होती इमोशनची, आणि आफ्टर टॅपिंग आता ती किती आहे. जर ती कमी झाली असेल तर व्हेरी गुड, कंटिन्यू. झाली नसेल तरी नो इश्यूज, कंटिन्यू डुईंग आणि करत राहा EFT. आणि तुमचे जे काही नंबर्स असतील, जे काही तुम्हाला आजच्या EFTमधनं उपयोगी झालं असेल तर नक्की कमेंट्स करून कळवा. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती करायला आवडेल तर ते सुद्धा मला कमेंट्स करून कळवा. तसे मी सेशन्स अरेंज करेन. सो थँक्यू फॉर टेकिंग आउट टाईम फॉर युअर सेल्फ, आणि स्वतःवर काम करण्यासाठी सुरुवात केल्याबद्दल खरंच थँक्यू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा स्ट्रेस लेवल कमी करायला आपण त्यांना मदत करूया. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा, आणि टेक केअर. बाय. थँक्यू. पुन्हा भेटूया नवीन EFT व्हिडिओमध्ये.